असं काय करते आई? अजून घाबरते सुयांना, हे उलट तुझ्याबद्दल विचारत होते. अभिनेत्री मृण्मयी देशपांडेंनी काल तिचा 33वा बर्थडे सेलिब्रेट केलाय. चला तर जाणून घेऊ तिच्या आयुष्यातील काही रंजक गोष्टी. स्टार प्रवाहावरील अग्निहोत्र या मालिकेतून तिने तिच्या करिअरला सुरुवात केली. लोकांना मला वेळ मिळतो बॉयफ्रेंड आणि गर्लफ्रेंड बरोबर फिरण्यासाठी. माझ्या बहिणीची मैत्री कुंकू या लोकप्रिय मालिकेत जिला बघून प्रत्येक सासूला वाटायचं की सूर असावी तर अशीच, असा तिने तिचा ठसा उमटवला होता. तुम्ही जे काय झालं तो फक्त एक अपघात होता. तू स्वतःला त्याच्यासाठी नको जबाबदार धरूस. स्वतःला जबाबदार धरू नकोस म्हणजे? मृण्मयी देशपांडेचा जन्म 29 मे 1988 मध्ये पुण्यात झाला. तिचं बालपण पुण्यातच गेलं. अभिनयाची आवड असल्याने ती मुंबईला रवाना झाली आणि तिथूनच तिच्या आयुष्याला मार्ग मिळाला. उत्तम जीवनसाथी देखील तिला इथेच मिळाला. मृण्मयी देशपांडे आणि तिचा पती स्वप्नील राव हे मराठी चित्रपट सृष्टीतील एक क्यूट कपल म्हणून ओळखलं जातं. ते दोघेही सोशल मीडियावर कायम ऍक्टिव्ह असतात. त्यांचे रोमॅन्टिक फोटोज आणि व्हिडिओज कायमच ते प्रेक्षकांसाठी शेअर करतात. मृण्मयी आणि स्वप्नील यांनी 3 डिसेंबर 2016 रोजी लग्न केलं. स्वप्नील हा बिझनेसमॅन आहे. खरं तर मृण्मयी आणि स्वप्नीलचं लग्न अरेंज मॅरेज आहे, पण त्यांच्यातील केमिस्ट्री बघून कोणालाच विश्वास बसणार नाही की त्यांचं अरेंज मॅरेज आहे. असं आम्हाला फिलिंग येतं दोघांना की आम्ही खूप वर्षांपासून एकमेकांना ओळखतो, किंवा कधी ती माझी आई बनते किंवा मी तिचा बाबा बनतो. स्वप्नीलला जेव्हा लग्नासाठी मुली बघायला चालून आल्या होत्या तेव्हा मृण्मयी हे स्वप्नीलच्या वडिलांची पहिली पसंती होती. ती घरात चून म्हणून यावी अशी त्यांची इच्छा होती. त्यांनी स्वप्नीलला सांगितलं की मृण्मयी दिसायला खूप सुंदर आहे, तसंच ती चांगल्या घरातील मुलगी आहे, त्यामुळे तू तिला एकदा भेटून घे. त्यानंतर स्वप्नील देखील म्हणाला ठीक आहे, एकदा भेटायला काहीच हरकत नाही. बाबा एक दिवस आले आणि ते बोलले की नाही, ह्या मुलीला तू भेटला पाहिजेस असं मला वाटतं. आय वॉज लाईक ओके, डॅड म्हणतायत तर असेल काहीतरी. आणि आम्ही भेटलो आणि म्हणजे माय फर्स्ट रिएक्शन वॉज वाव. त्यांनी एकमेकांचे फोन नंबर घेतले आणि अनेक दिवस ते फोनवर बोलत होते. त्यांच्यातील संवाद मजबूत झाल्यानंतर त्यांनी भेटायचं ठरवलं. भेटल्यानंतर दोघांच्या आवडीनिवडी आणि स्वभाव जुळले आणि त्यांनी लग्नाचा निर्णय घेतला. मृण्मयी ही मराठी चित्रपट सृष्टीतील गाजलेली नायिका आहे. तिने तिच्या करिअरमध्ये मराठी तसंच हिंदी मालिकांमध्ये काम केलं. मराठीतील तिचे अनेक चित्रपट सुपरहिट ठरलेत. यात नटसम्राट, फरजंद, मनफकीरा, कट्यार काळजात घुसली, बोगदा यासारख्या चित्रपटांमध्ये तिने काम केलं. क्लासमध्ये माझ्या बरोबर शिकवशील का? नाच शिकवण्यासाठी विचारलंय माई मला. तू नाच शिकवणार आणि खायचं काय? पुढं काय? तर झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेतील कुंकू मध्ये देखील तिने काम केलं. त्यानंतर अग्निहोत्र आणि छत्रीवाली यामध्ये देखील तिने काम केलंय. मृण्मयी, तुला मराठी व्हायरल स्टार्स कडून बिलेटेड हॅपी बर्थडे. अशाच आणखी नवनवीन अपडेटसाठी मराठी कला विश्वातील ऍक्टर ऍक्ट्रेस यांचे लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी फॉलो करा आमचं इन्स्टा आणि फेसबुक पेज मराठी व्हायरल स्टार्स. कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनचं ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. मराठी चित्रपट, नाटक, TV, OTT अशा मनोरंजन क्षेत्रातल्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा मराठी व्हायरल स्टार्स.